नमस्कार. सुवर्णाज कुक अँड बेक रेसिपी मराठीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण अगदी सोप्या पद्धतीने घरच्या घरी कलिंगडाचा ज्यूस कसा बनवायचा ते पाहणार आहोत. तर त्यासाठी मी इथे एक मोठा बाउल कलिंगडाचे तुकडे घेतलेले आहेत आणि 3-4 पुदिन्याची पानं, 2 चमचे साखर आणि 1 चमचा लिंबाचा रस घेतलेला आहे. अगदी 1 चमचा छोटा घेतलेला आहे मी आणि चिमूटभर मीठ घेतलेलं आहे. आणि आता हे आपल्याला मिक्सरमध्ये फिरवून घ्यायचं आहे. तर इथे मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे मी. त्यामध्ये सर्वात आधी कलिंगडाचे तुकडे टाकते. साखर टाकायची आहे. पुदिन्याची पानं आणि लिंबाचा रस. पुदिना आणि लिंबू तुम्हाला आवडत असतील तरच टाकायचं, नाही टाकलं तरी चालेल. चिमूटभर मीठ टाकायचं आहे आणि आता आपल्याला हे मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे. तर मिक्सर एकसारखा चालू नाही करायचा आहे. 1-1 सेकंदाला थांबत चालू बंद करत आपण असा हा मिक्सर फिरवून घ्यायचा आहे. त्यामुळे बिया बारीक होणार नाही आहेत, आपल्या बाजूला होतील. तर हे पहा, मी हे फिरवून घेतलेलं आहे. 1-1 सेकंद थांबत आपल्याला मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे. तर इथं मी एक भांडं घेऊन त्यावर गाळणी ठेवलेली आहे आणि त्यामध्ये हा जो आपला पल्प आहे कलिंगडाचा तो ओतते आणि एका चमचाच्या साहाय्याने व्यवस्थित त्याचा पल्प काढून घेऊया आपण. आणि हे बघा, हे छान प्रेस करत आपण काढायचं आहे. तर इथे मी सर्व पल्प काढून घेतलेला आहे आणि ह्या बिया बघा सर्वच्या सर्व तशाच्या तशा राहिलेल्या आहेत. अगदी अजिबात बारीक होत नाही त्या. तर मिक्सर चालू बंद करत आपल्याला हे फिरवलं की या बिया अक्षरशः सहज बाजूला होतात आणि हा छान आपला पल्प कलिंगडाचा ज्यूस घट्ट दाटसर असा तयार आहे. आता आपण तो सर्व करून घेऊया. खूप छान दाटसर असा हा पल्प तयार आहे आपला. तर इथे मी एक ग्लास घेतलेला आहे आणि छोटे कलिंगडाचे तुकडे करून घेतलेले आहेत आणि हा आपला पल्प जो तयार आहे आणि हे बर्फाचे तुकडे सर्विंगसाठी मी घेतलेले आहेत. तुम्हाला आवडत असतील तर घालू शकता तुम्ही. तर सर्वात आधी बर्फाचे तुकडे टाकायचे आहेत आणि आपण जे कलिंगडाचे बारीक तुकडे करून घेतलेले आहेत ते टाकायचं आहे आणि त्यावर आपण हा जो रस काढून घेतलेला आहे कलिंगडाचा तो ओतायचा आहे. खूप छान दाटसर असा हा आपला पल्प किंवा रस तयार आहे. आता यामध्ये मी एक अर्धी वाटी थंड पाणी घालते. मस्त छान असा आपला हा दाटसर कलिंगडाचा ज्यूस अगदी घरच्या घरी सोप्या पद्धतीने तयार आहे. खूप छान मस्त तयार आहे. हा बघा, खूप छान रंगही आलेला आहे आणि इथे मी एक छोटा कलिंगडाचा तुकडा सजावटीसाठी लावते आणि आपलं हे कलिंगडाचं ज्यूस सोप्या पद्धतीने घरच्या घरी तयार आहे. तर नक्की करून पहा. हा कलिंगडाचा रस खूप छान मस्त रेसिपी आहे. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद.